भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। महाकारुणी तथागत भगवान बुद्ध, परम पूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना आणि विचारांना विनम्र अभिवादन करून आपण या क्लासला या वर्गाला सुरुवात करीत आहोत। मागच्या शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवसात आपण धम्मपदाची पार्श्वभूमी आणि धम्मपदातील अपमाद वग्ग या वग्गातील चार पदांचा अभ्यास केलेला आहे आणि आता त्यानंतर जी पुढची जी पदं आहेत ती पदं आपण समजून घेणार आहोत। तेव्हा सर्वांनी आपापल्या क्रमिक पुस्तकातील या अभ्यासक्रमाचं पुस्तक आहे त्या पुस्तकातील पान क्रमांक 42 काढायचा आहे। पान क्रमांक 42, पेज नंबर 42। अपमाद वगातली चार पदं जी आहेत ती पदं आपण समजून घेतलेली आहेत आणि आज पाचवं पद आपण समजून घेणार आहोत। तेव्हा मी सुरुवात करीत आहे। माझा आवाज सर्वांना येतो असं गृहीत धरून पुन्हा नेहमीच्या आपल्या ज्या सूचना आहेत त्या दोन सूचना करून सुरुवात करूया। सर्वांनी आपापले माईक आणि व्हिडिओ जे आहेत ते बंद केलेले आहेत इथे दिसतंय, पण हे असेच बंद राहू द्या पुढचा तासभर अशी मी अपेक्षा करतो आणि सुरुवात करूया। अपमाद वग्ग, जसं की मी सुरुवातीला सांगितलं, कुठलाही वग्ग, कुठलाही सुत्त, कुठलंही पद, कुठलीही गाथा हे जेव्हा आपल्याला समजून घ्यायचं असतं तेव्हा त्याचं स्थान सर्वप्रथम महत्वाचं आहे। तेव्हा आपल्याला मी स्थान सांगितलेलं आहे, आपण त्याचा अभ्यास केलेला असेल मागच्या आठवड्याभरात असं मी गृहीत धरतो। सुत्तपीठक, सुत्तपीठक जे आहे त्रिपीठकातलं पहिलं पीठक, या पीठकामध्ये पाच भाग, त्यातला पाचवा भाग जो आहे तो खुद्दक निकाय। खुद्दक निकायामध्ये 15 ग्रंथ आहेत, त्या 15 ग्रंथामधला दुसरा ग्रंथ जो आहे तो धम्मपद। धम्मपदामध्ये 26 वग्ग आहेत, त्या 26 वग्गामधला दुसरा वग्ग तो आहे अपमाद वग्ग, असं हे स्थान आहे, पुन्हा एकदा लक्षात ठेवायचं आहे। आता पाचवं जे पद आहे, चार पदं आपण झालेली आहे, पाचवं पद घेतो आहे, असं आहे ते, उठाणेन पमादेन संयमेन दमेन च दीपं कायिरा कैराथ मेधावी यं ओघो नाभिकीरती। उठाणेन पमादेन, आपल्या नेहमीच्या प्रोसिजर प्रमाणे सर्वप्रथम आपण शब्दार्थ लिहून घ्यायचा आहे। प्रत्येक पद लिहून घेताना दोन ओळी सोडायच्या आहेत, नंतर तुम्ही ती पदं तिथे लिहायची आहेत, कारण ती पदं लिहून परत सांगण्यामध्ये आपला वेळ जाईल, त्यामुळं आपल्या पुस्तकामध्ये जशी पदं आहेत तसे ती दोन ओळी सोडून लिहून घ्यायची आहेत। तर ती दोन ओळी सोडा आणि म्हणा शब्दार्थ। पहिला जो शब्द आहे यातला, उठाणेन पमादेन, ही संधी आहे। मूळ शब्द जो आहे तो आहे उठाण अधिक अपमादेन, शब्दार्थ उठाणेन आणि अधिक अपमादेन। उठाणेन उद्योगाने, उद्योग प्रियतेने, आणि अपमादेन आपल्याला माहित आहे आता शब्दार्थ, अपमादेन जागरूकतेने। उठाणेन अधिक अपमादेन असा मिळून जो शब्द झालेला आहे तो पहिला पद आहे, याचा पाचव्या पदातलं पहिलं अक्षर आहे, पहिला शब्द आहे उठाणेन पमादेन। उठाणेन उद्योगाने, अपमादेन जागरूकतेने,
आता इथे दोन्ही शब्दांना न न लागलेला आहे. सर जेव्हा व्याकरणाचा भाग शिकवतील किंवा शिकवतात तेव्हा त्यांनी तुम्हाला शिकवलं असेल की एन प्रत्यय केव्हा लागतो विभक्ती शिकवताना, तेव्हा या दोन्ही पदांना आपण फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता इथे तृतीय विभक्तीतलं एक वचनी पद लागलेलं आहे एण, त्यामुळे मूळ शब्द आहे उठाण अधिक एण असा प्रत्यय लागलेला असल्यामुळे तिथे उठाणेण आणि तृतीयेचं पद असल्यामुळे तृतीयेचे प्रत्यय असल्यामुळे त्याचा अर्थ होतो उद्योगाने. तसंच अपमादेण जागरूकतेने. पुढचा शब्द आहे संयमेन म्हणजे संयमाने. संयमेन संयमाने. पुढचा शब्द आहे दमेन. दमन हा मूळ शब्द जसा मराठीमध्ये पण आहे दमन तशा अर्थाने दमेन नियंत्रित करण्याने. नियंत्रित करण्याने. आणि च आहे. आता इथे काही काही शब्द पालीमध्ये केवळ एक एका अक्षरांचे शब्द आहे, जसं की य आहे, य म्हणजे जो जे या अर्थाने य शब्द आलेला आहे. तसाच आपण हे लक्षात ठेवायचं आहे की हा जो च शब्द आहे त्याचा अर्थ होतो आणि, च म्हणजे आणि. च म्हणजे आणि. पालीमध्ये जिथे जिथे च आलेला असेल त्याला च असं उच्चार आहे, च असं म्हणायचं नाहीये च, त्यामुळे च चा अर्थ होतो आणि. पुढचा शब्द आहे दीपं. हा जो दीपं शब्द आहे याच्याविषयी अनुवादकांमध्ये बऱ्याच पद्धतीनं मतभेद आहे, मतांतर आहे. कारण काही ठिकाणच्या अनुवादकांनी या दीपं शब्दाचा अर्थ दिवा किंवा दीपक असा घेतलेला आहे, परंतु मूळ ह्या दीपं जो शब्द आहे याचा अर्थ होतो द्वीप. द्वीप म्हणजे बेट. इथे म्हणून आपण लिहायचं आहे दीपं, त्याचा अर्थ होतो द्वीप. द लव द्वीप किंवा बेट. पुढचा शब्द आहे दीपं कर कैरथ मेघावी. कैराथ कैराथ त्याचा अर्थ होतो बनवावे किंवा करावे. आता व्याकरणाच्या दृष्टीने इथे थ जो आहे हा प्रत्यय आहे आणि तो आज्ञार्थाचा प्रत्यय आहे. व्याकरण जेव्हा सर शिकवतील तुम्हाला तेव्हा आज्ञार्थ विद्यार्थ हे जे आहे ते काय आहे आणि त्याचा केव्हा उपयोग करायचा आहे ते व्याकरणाच्या वेळेस तुम्ही समजून घ्याल. फक्त इथे हे लक्षात ठेवायचं आहे की जिथे जिथे थ हा प्रत्यय लागतो थ तो ते आज्ञार्थी वाक्य असतं, म्हणून इथे आज्ञार्थ अर्थाने करावे किंवा बनवावे असा अर्थ होतो. कैरा कैराथ करावे किंवा बनवावे. दीपं कैराथ मेधावी. मेधावी शहाणा पुरुष किंवा समजदार पुरुष. मेधावी शहाणा पुरुष किंवा समजदार पुरुष. आणि पुढे यंग शब्द आलेला आहे बघा, परत तो एक अक्षरी शब्द यंग, त्याचा अर्थ होतो जो. जे जो जी अशा अर्थाने यंग. यवर अनुस्वार जो. पुढचा शब्द आहे ओघो. ओघो म्हणजे महापूर. नदीला जो पूर तो पूर महापूर ओघो महापूर. आणि शेवटचा शब्द आहे नाभिकीरती. ही सुद्धा संधी आहे इथे नाभिकीरती. त्याच्यामध्ये लिहायचं आहे
नाभिकीरती लिहिलं, त्याच्यापुढे कंसात लिहा न अधिक अभिकीरती, म्हणून तो शब्द झाला नाभिकी अधिक अभिकीरती. न म्हणजे नाही आणि अभिकीरती म्हणजे विस्कटणार. न अभिकीरती विस्कटणार नाही. विस्कटणे, विध्वंस होणे, विखरून जाणे अशा अर्थाने. न अभिकीरती म्हणजे नाभिकीरती. शब्द लिहा पहिल्यांदा नाभिकीरती, त्याच्यापुढे कंसात लिहा न अधिक अभिकीरती. त्याचा अर्थ आहे विस्कटणार नाही, न आल्यामुळे नाही, विस्कटणार नाही. अनुवाद लिहा. उद्योगशील पुरुषाने, अनुवाद, उद्योगशील पुरुषाने उठाणेन, उद्योगशील उठाण पाली शब्द आहे तो, त्याचा अर्थ होतो उद्योग. आणि उद्योगशील पुरुषाने सतत प्रयत्नशील, सतत प्रयत्नशील जागरूकतेने, कॉमा करा, प्रयत्नशील कॉमा जागरूकतेने कंसात लिहा दक्षतेने कॉमा संयमाने, संयमेन संयमाने स्वतःवर नियंत्रण ठेवून, स्वतःवर नियंत्रण ठेवून स्वतःला असे द्वीप बनवावे, द्वीप असे द्वीप बनवावे, कंसातल्या बेट बनवावे. बेट, बेटाची व्याख्या आपल्याला माहित आहे काय आहे, ज्याच्या चारही बाजूला पाणी असतं आणि मध्ये जमिनीचा भाग वरती आलेला असतो त्याला म्हणतात बेट. आणि त्या बेटावर काय असतो, दीपस्तंभ असतो. तो दीपस्तंभ काय करत असतो, जहाजांना दिशा दाखवण्याचं काम करत असतो. म्हणून त्या पद्धतीने इथे उल्लेख आलेला आहे की असं द्वीप बनवलं पाहिजे, म्हणजे बेट बनवलं पाहिजे, ठेवून स्वतःला असे द्वीप बनवावे, कंसातल्या बेट बनवावे, की जे महापुराणे सुद्धा विस्कटणार नाही, जे महापुराणे सुद्धा विस्कटणार नाही. न ओघो नाभिकीरती, यंग ओघो नाभिकीरती, यंग जे, ओघो महापुराणे आणि नाभिकीरती विस्कटणार नाही अशा अर्थाने हा शब्दार्थ आहे आणि अनुवाद आहे. मागच्या व्याख्यानामध्ये कुणीतरी मला म्हणाला असं की ह्या ज्या मी जेव्हा सांगितलं की प्रत्येक पदामागे एक कथा आहे, कथा काय घडलेली आहे, कुणाच्या संबंधात घडलेली आहे, याचा संपूर्ण उल्लेख जो आहे हा अट्टकथामध्ये आहे. आणि मग धम्मपदाच्या सुद्धा अट्टकथा आहेत. मुद्दा असा आहे की ह्या अट्टकथा खूप छान आहेत, अर्थबोध आहेत, बोधप्रद आहेत, परंतु आपल्या अभ्यासाचा विषय नाही आणि कथा सांगण्यात वेळ जाऊ शकतो. परंतु इथे तुम्हाला एक कथेचा म्हणजे थोडक्यात थोडासा अनुवाद यावा किंवा एक अनुभव यावा किंवा कथा कशी असेल अट्टकथेमध्ये त्याचा अनुभव यावा, म्हणून हे जे पद आहे या पदाच्या पाठीमागे सुद्धा एक छोटीशी कथा आहे. ती कथा तुम्हाला वानगी दाखल सांगू इच्छितो.
हे जे पाचवं पद आहे उठाणेन पमादेन संयमेन दमेन च दीपंकैराथ मेधावी यं ओघो नाभिकीरती। राजग्रह नगरी होती बुद्धांच्या काळामध्ये आणि राजग्रह नगरामध्ये एक सावकार राहत होता। त्या सावकाराला दोन नातू होते, नातवंड होती। एकाचं नाव होतं महापंथक आणि दुसऱ्याचं नाव होतं चुल्ल पंथक। महापंथक म्हणजे मोठा आणि चुल्ल म्हणजे लहान। चुल्ल, चुल्ल हा पाली शब्द आहे का? आपण कदाचित हे वाक्प्रयोग ऐकून असाल की मराठी भाषेमध्ये पाली शब्द कसे आलेले आहेत। चुल्ल हा मुळात पाली शब्द आहे आणि मराठीमध्ये जेव्हा आपण म्हणतो चुल्लूभर पाणी म्हणजे काय, छोटंसं पाणी, वाटीभर पाणी, पण ते चुल्लूभर पाणी असं जेव्हा आपण म्हणतो तो चुल्ल शब्द जो आहे तो मूळ पाली आहे आणि त्याच्यातून हा शब्द प्रयोग आलेला आहे। चुल्लूभर पाणी मी डूब जाव अशा पद्धतीने आपण बोलत असतो कधी कधी। तर मूळ मुद्दा असा की चुल ल ला ल आहे, चुल्ल म्हणजे छोटा। एक होता महापंथक आणि दुसऱ्याचं नाव होतं चुल्ल पंथक। आता हा जो महापंथक होता हा मोठा असल्यामुळे त्याच्या आजोबा बरोबर भगवान बुद्धांची प्रवचनं ऐकण्यासाठी जात असे आणि काही दिवस प्रवचनं ऐकल्यानंतर त्याच्या मनात असा विचार आला की आपणही भिक्षू व्हावं, म्हणून हा महापंथक भिक्षू होतो। आणि महापंथक भिक्षू झालेला आहे, आपला भाऊ भिक्षू झालेला आहे, म्हणून या चुल्लपंथकाला सुद्धा वाटतं की आपणही भिक्षू व्हावं। चुल्लपंथक जो आहे लहाना तो थोडा सामान्य बुद्धीचा असतो, थोडा मोठा असतो, मंद असतो आणि त्यामुळे तो सुद्धा भिक्षू संघामध्ये सामील होतो। परंतु 4-6 महिने भिक्षू संघात राहून सुद्धा त्याची एकही गाथा पाठ होत नाही आणि ती गाथा पाठ होत नाही तो लक्ष देत नाही, म्हणून हा मोठा भाऊ जो आहे महापंथक हा त्याच्यावर रागवत असतो अजूनमधून आणि त्याला समजावून सुद्धा सांगत असतो। हा जो महापंथक आहे या महापंथकाकडे एक मोठी जबाबदारी भगवंतांनी सोपवलेली असते। ती जबाबदारी अशी की भगवान बुद्धांना जेव्हा जेव्हा बाहेर भोजनासाठी आमंत्रण येत असे तेव्हा तेव्हा भिक्षू कोणकोणत्या भिक्षूंना भगवंताबरोबर पाठवायचं याची यादी हा महापंथक करत असे। आणि नेमकं त्याच वेळेस राजवैद्य जीवक जे आहेत ते जीवक भगवंतांना आमंत्रण देण्यासाठी येतात। भगवंत त्यांचं भोजनाचं आमंत्रण स्वीकारतात आणि मग त्यांच्याबरोबर कोणाकोणाला पाठवायचं याची यादी करत असताना हा जो महापंथक आहे हा त्याच्या भावाचं नाव त्या यादीमध्ये घेत नाही। त्यामुळे हा जो चुल्लपंथक आहे हा नाराज होतो आणि भिक्षू संघ सोडण्याचा विचार त्याच्या मनामध्ये येतो। ही कथा आहे, या कथेचं नाव आहे रजोहरण। इथे कैलास म्हणून कोणीतरी आहे, कैलास कृपया कैलासजी आपला माईक बंद करा। कैलासजी, कैलासजी माईक बंद करा। तर हा जो चुल्लपंथक आहे हा नाराज होतो आणि भगवंताकडे जाऊन मी आता भिक्षू संघ सोडणार आहे असं सांगण्यासाठी जातो। त्यावेळेस भगवान बुद्ध त्याच्या हातामध्ये एक कपडा देतात छोटासा आणि तो स्वच्छ करण्यासाठी सांगतात। एवढं सांगून भगवंत निघून जातात आणि रजोहरण कर त्याला सांगतात, रजोहरण कर। या कथेचंच नाव रजोहरण आहे। चुल्लपंथक वत्थूमध्ये ही कथा आहे अट्ठकथेमध्ये। आणि तो रजोहरण, रजोहरण, रज म्हणजे धूळ, आपल्याला माहित आहे रज, रज म्हणजे धूळ आणि हरण म्हणजे नाहीसी करणे, दूर करणे, नष्ट करणे। हे रजोहरण करायला सांगून भगवंत जातात आणि मग काय करायचं या कापडाचं, म्हणून तो चुल्लपंथक जो आहे तो ते कापड घेऊन जमिनीवर असा घासत बसतो। त्यामुळे होतं काय की ते कापड जे आहे ते घाण होतं, मलिन होतं, त्याचा रंग बदलतो आणि ते काही ठिकाणी फाटतं सुद्धा। हे सर्व बघितल्यानंतर तो जो चुल्लपंथक आहे त्याच्या लक्षात येतं की हे कापड कसं बदललं गेलं आहे, हे जे कापड बदललं गेलेलं आहे, हे जे कापड मलिन झालेलं आहे, ते खराब झालेलं आहे। ते पाहून चुल्लपंथकाला अनित्यवादाचा बोध होतो, अनित्यतेचा बोध होतो। आणि मग त्या अनित्यतेचा बोध झाल्यानंतर त्याला असं वाटतं की आपण अनित्यता, अनित्यता म्हणजे मनामध्ये जर मन राग असेल, द्वेष असेल, मोह असेल, त्याने मन जे आहे ते मलिन झालेलं असेल तर ते दूर होऊन जातं आणि मन निर्मळ होतं, निर्विकार होतं। अशा पद्धतीनं ह्या चुल्लपंथकाला बोध होतो आणि मग तो एकाग्रतेने अभ्यास करू लागतो, भगवंताकडे जातो आणि भगवंतांना सांगतो की मी जो विचार केला होता तो मी तुमच्या या रजोहरणमुळे दूर केलेला आहे
आणि मग त्याला उपदेश करताना भगवंत असं म्हणतात, उत्थानेन पमादेन संयमेन दमेन च दीपंकैराथ मेधावी यंग ओघो नाभिकीरती। तू असं स्वतःला वेट बनव, असं स्वतःला द्वीप बनव की राग द्वेष मोह मद मस्तर अहंकार वासना भय असे कितीही तुझ्याकडे जर विकार मनामध्ये निर्माण झाले तरी तू त्यात बुडून जाऊ नकोस, तू त्यातून खंबीरपणे उभा राहायला पाहिजे आणि या सगळ्या विकारातून मुक्त झाला पाहिजे, अशा अर्थानं भगवंतांनी ही कथा त्याला सांगितली आणि त्या हे पद त्याला सांगितलं आणि त्या पद्धतीनं त्याचं मग प्रबोधन झालेलं आहे, मन परिवर्तन झालेलं आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तो एकाग्रतेने अभ्यास करायला लागलेला आहे, एकाग्रतेने चिंतन मनन करायला लागलेला आहे आणि शेवटी अरहंत झाल्याचा उल्लेख या कथेमध्ये आलेला आहे। मुद्दा असा आहे या कथेमध्ये की तथागत बुद्धांनी विकार मुक्त अवस्थेची तुलना जी आहे ती एखाद्या द्वीपाशी केलेली आहे आणि विकाराची तुलना जी आहे ती महापुराशी केलेली आहे। तुलनेचा आपण शेवटी लिहून घेणार आहोत, तेव्हा एवढंच फक्त लक्षात ठेवायचं आहे की अशा पद्धतीच्या या सर्व कथा आपल्याला समजून घ्यायच्या आहेत आणि त्या कथा समजून घेण्यासाठी आपण नंतर एखादा खास वर्ग सुद्धा घेणार आहोत। असो, सहावं पद घ्या। सहावं पद दोन ओळी सोडा आणि मग शब्दार्थ म्हणा। पमाद मनु युज्यंती बाला दुम्मे दिनो जना अपमादंच मेघावी धनं सेठीव रखती। सहावं पद आहे शब्दार्थ। आता हा जो शब्द आहे त्याच्यामधला पमादम युज्यंती ही सुद्धा एक संधी आहे। पालीमध्ये जे शब्द आहे त्याच्यामध्ये अतिशय जसं इंग्लिशमध्ये स्पेलिंग असतं तसं पालीमध्ये हे जे शब्द आहेत याची जिथे जिथे जोड होते जिथे जिथे संधी होते त्या त्या संधीच्या अर्थाने शब्द संधीनुसार शब्द बदलत जातात। इथे काय झालेलं आहे, इथे आता आपल्याकडे ते जे पद आहे तुमच्या हातात जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं जे आहे तो ञ आहे। युज्यंती हा जो शब्द आहे तो ज आहे आणि ज ला ज जोडलेला आहे, क ख ग घ ञ हा जो ञ आहे तो ज ला जोडलेला आहे, ज आणि ज शब्द आहे। तिथे पान नंबर सांगाल का सर? पान नंबर 42 आहे तुमच्या पुस्तकातला, पान नंबर 42। ओके थँक्यू सर। आणि मग पालीमध्ये हे जे छोटे छोटे शब्द आहेत याच्यामुळे अर्थामध्ये खूप बदल होत असतो। कसा होतो, उदाहरणार्थ समजून घ्यायचं झालं तर एक शब्द आहे युज्जत, युज्जित। पालीमध्ये तुम्ही जर जयमंगलाष्टकगाथा जर म्हणाले तर जयमंगलाष्टकगाथेमध्ये एक शब्द आहे मारा तिरेक मभि युज्जित। आता हा युज्जित शब्द जो आहे याला ज ला झ लागलेला आहे, झ झबल्याचा, आणि इथे काय झालेलं आहे युज्जित म्हटलेलं आहे, इथे क ख ग घ ञ मधलाला ज जहाजाचा लागलेला आहे। आता युज्जित असा शब्द जिथे झ लागलेला असतो त्याचा अर्थ होतो युद्ध आणि इथे ज लागलेला आहे, त्या ज लागलेला असल्यामुळे त्याचा अर्थ होतो सामील होणे। म्हणून तुम्ही लिहून ठेवा युज्जित। आता शब्द जो लिहायचा आहे तसं यु काढायचा आहे, य त्याला उकार यु, क ख ग घ ञ मधला तो ञ घ्यायचा आहे, त्याला ज जोडायचा आहे ज जहाजाचा, म्हणजे मग तो शब्द परिपूर्ण होईल। इथे थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे आपल्या याच्यामध्ये, कारण त्या ज्याच्याकडे हे पुस्तक छापलेलं आहे त्याच्याकडे तो ञ सापडत नसल्यामुळे त्यांनी तो त्र सारखा अर्धात्र तिथे जोडलेला आहे, त्याच्यामुळे तुमचा कदाचित संभ्रम होईल, परंतु तो आहे ञ, क ख ग घ ञ मधला ञ। प्रमादम मनुयुज्यंती युज्यंती। आता इथे युज्यंती शब्द आल्यामुळे हे अनेक वचन आहे प्रथम पुरुषातलं आणि त्यामुळे अनेक वचनामुळे होतात असं म्हणायचं आहे, सामील होतात। आणि त्याची जी फोड आहे पमाद म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे पमाद अधिक अनुयुज्यती, कंसातली हा फोड पमाद अधिक अनुयुज्यती आणि त्याचा शब्द झालेला आहे पमादम मनुयुज्यती, पमादम नुयुज्यती सामील होतात। गुंतून जातात अशा अर्थाने युज्यंती शब्द आलेला आहे। फक्त ज करायचा आहे तिथे ज करायचा नाही, एवढं फक्त लक्षात ठेवा।
बाला दुम्मे दिनो जना, बाला मूर्ख अडानी अज्ञानी अज्ञानी बाला बाला मूर्ख अडानी अज्ञानी दुम्मे धिनो दुम्मे पुस्तकात बघून घ्या दुम्मे मला म आहे दुम्मे धिनो ध धनुष्याचा द दौतीचा लिहायचा नाही दुम्मे धिनो मूळ शब्द आहे दुम्मेद पालीमध्ये दुम्मेद जातक नावाचा एक जातक आहे त्याची एक कथा आहे ती सुद्धा फार छान कथा आहे एका राजाने त्याच्या हातीला कसं मारलं त्याच्याविषयी दुम्मेद जातक नावाची कथा असो दुम्मे धिणो वाईट विचार करणारा दुम्मे धिणो वाईट विचार करणारा खरा शब्द मेधी मेध आणि दू जो आहे तो उपसर्ग लागलेला आहे असं सुद्धा त्याची फोड आहे त्यामुळे एवढं मग खोलात जाण्यापेक्षा फक्त लिहा दुम्मे धिणो वाईट विचार करणारा कंसात लिहा दुर्बुद्धी होणारा पमादम मनुयुज्यंती बाला दुम्मे दिनो जना जना लोक जनता लोक किंवा जनता जना परत तो शब्द आहे अपमाद अपमादंच जागरूकपणा अपमाद जागरूकता जागरूकपणा दक्षता मेधावी प्रज्ञावान बुद्धिवान मेधावी प्रज्ञावान बुद्धिवान धन सगळ्यांना माहित आहे धन म्हणजे संपत्ती श्रेष्ठ धन संपत्ती संपत्ती धन संपत्ती सेठव सेठव श्रेष्ठ उच्च आणि रखती सांभाळतो रक्षण करतो क्रियापद आहे रखती सांभाळतो रक्षण करतो सांभाळतो रक्षण करतो अनुवाद लिहा अनुवाद मूर्ख आणि असमंजस मूर्ख आणि असमंजस लोक मूर्ख आणि असमंजस लोक आळसात मग्न होतात आळसात मग्न होतात गुंतून जातात सामील होतात युज्यंती सामील होतात आळसात मग्न होतात किंवा कंसातल्या सामील होतात आणि प्रज्ञावान किंवा बुद्धिमान पुरुष प्रज्ञावान किंवा बुद्धिमान पुरुष जागृतपणाचे जागृततेचे किंवा जागृतपणाचे रक्षण जागृतपणाचे रक्षण श्रेष्ठ धनाप्रमाणे करतो करतात श्रेष्ठ धनाप्रमाणे करतात
जागृतपणाचे रक्षण श्रेष्ठ धनाप्रमाणे करतात. जागृतपणाचे रक्षण श्रेष्ठ धनाप्रमाणे करतात. फार महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे या पदामध्ये भगवंतांनी. लोक धनाचं रक्षण तर करतातच, परंतु जागृतता जो आहे हा मूळ स्वभाव जो आहे जागृतता हा फार महत्वाचा आहे. आणि मग सुज्ञ पुरुष जे आहेत, विद्वान जे आहेत, प्रज्ञावान जे आहेत, ते ह्या जागृततेचं रक्षण श्रेष्ठ धनाप्रमाणे करतात. म्हणजे श्रेष्ठ धन जर आपल्याकडे असेल तर आपण त्याचं जितक्या काळजीनं रक्षण करतो तसं या जागृत स्वभावाचं रक्षण करतात, सतत जागृत राहतात. त्या जागृततेला त्यांनी म्हटलेलं आहे संप्रज्ञान. संप्रज्ञान म्हणजे क्षणोक्षणी जागृतता. संप्रज्ञान असा एक शब्द आहे. आतापि संप्रज्ञानो सतिमा असा त्या सतीपठाण सूत्रामध्ये उल्लेख आलेला आहे. आतापि संप्रज्ञानो सतिमा. सतिमा म्हणजे स्मृतिमान आणि संप्रज्ञानो म्हणजे क्षण प्रतिक्षण जागृत असलेला. अशा पद्धतीनं हे सांगितलेलं आहे महत्वाची गोष्ट की आपल्या स्वभावाचं, आपल्या जागृततेचं रक्षण सुद्धा आपण केलं पाहिजे. म्हणजेच काय केलं पाहिजे, आपण सतत जागृत असलं पाहिजे. हा या पदाचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे. पुढे सातवं पद. मा पमाद मनुयुद्धेथ मा कामरथी संतव अप्पमत्तो ही झायंतो अप्पोती विपुलंग सुखं. आता हे सहावं आणि सातवं जे पद आहे याच्यामध्ये जर तुम्ही पहिला शब्द बघितला आणि सातव्यातला पहिला शब्द बघितला तर सहाव्या पदामध्ये काय म्हटलेलं आहे, पमाद मनुयुज्यंती. आणि सातव्या पदामध्ये काय म्हटलेलं आहे, पमाद मनुयुज्येथ. असे हे दोन शब्द आहेत. म्हणून इथे लक्षात ठेवायचं आहे की युज्येथ हा शब्द जो आलेला आहे तेव्हा थ प्रत्यय लागला. मग अशी मी सांगितल्याप्रमाणे ते आज्ञार्थाने होतं. तर त्याचा सुद्धा अर्थ आपण लक्षात ठेवायचा आहे की पालीमध्ये मी मगाशी जसं सांगितलं की एक जे शब्द आहे अक्षरी यंग जो किंवा जे, च शब्द सांगितला च, त्याचा अर्थ काय होतो आणि त्याचप्रमाणे इथे एक शब्द आलेला आहे मा. आता सगळ्यांनी ही महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पालीमध्ये मा हा जो शब्द आलेला आहे याचा अर्थ नकार, नये, नको, नकारार्थी शब्द आहे मा. मा म्हणजे नकार किंवा नये किंवा नको, नकारार्थी. मा नको किंवा नाही, जिथे जे न आहे, नको आहे, नाही आहे, नकारार्थी आहे, अशा अर्थाने जे शब्द आलेले आहे तिथे मा आलेला आहे. तुम्ही जर गाथा सूत्र वाचत असाल तर तिथे एक ठिकाणी म्हटलेलं आहे मामे बाल समागमो. मा म्हणजे नको, मे म्हणजे मला, समागमो सहवास, मला अशा बाल किंवा मूर्ख माणसाचा सहवास नको. मा शब्द आलेला असल्यामुळे तिथे नको शब्द आलेला आहे. थोडक्यात लक्षात ठेवायचे मा हा शब्द जो आहे तो नको या अर्थाने आलेला आहे, नाही या अर्थाने आलेला आहे. मा पमाद म्हणू युज्येथ. इथे सुद्धा पमादंग म्हणू युज्येथ. युज्येथ शब्द आल्यामुळे तो शब्द आज्ञार्थी झालेला आहे. पमाद अधिक अनुयुज्येथ. पमाद अधिक अनुयुज्येथ. जे ज जो शब्द काढायचा आहे तो ज जहाजाचा काढायचा, एवढं लक्षात ठेवा. युज्येथ तुम्ही जर तिथे झ काढला तर सगळा अर्थ बदलून जाईल. पमाद अधिक अनुयुज्येथ त्याचा अर्थ होतो कार्यरत असावे. आता कार्यरत असणे असं म्हणू का, नाही का म्हणणार नाही, कारण तिथे थ प्रत्यय लागलेला असल्यामुळे ते आज्ञार्थी वाक्य झाल्यामुळं असावे, कार्यरत असावे. पमाद मनुयुज्येथ. मा परत मा शब्द आलेला आहे. मा म्हणजे नाही, काय नाही, कामरती संतव. कामरती, कामरती म्हणजे विषय वासना. आणि संतव घट्ट मैत्री किंवा घनिष्ठ संबंध. पण मा आलेला आहे म्हणजे घनिष्ठ संबंध ठेवू नये. कशाशी ठेवू नये, कामवासनेशी, अशा अर्थाने. कामरती संतव म्हणजे काय सर? कामरती, काम, कामरती विषय वासनेत गुंतवू नये. मा शब्द आल्यामुळे तो नये येतो आपल्याकडे. मा
कामरती विषय वासनेत गुंतू नये. आणि संथव तिच्याशी मैत्री करू नये, घट्ट मैत्री करू नये. कशाशी? कामवासनेशी घट्ट मैत्री करू नये, सलगी करू नये, त्यात गुंतू नये. अशा अर्थाने कामरती संथव. परत शब्द आलेला आहे अपमत्तो ही. अपमत्तो, अपमत्तो जागरूक माणूस, जागरूक मनुष्य, जागरूक पुरुष, जागरूक व्यक्ती. अपमत्तो. आता इथे ही प्रत्यय लागले, ही शब्द आलेला आहे. मुळात आपण हे लक्षात ठेवायचं आहे की हा जो ही शब्द आहे हा सुद्धा पालीमधले एक अर्थाचा शब्द आहे आणि त्या हीचा अर्थ होतो खरोखर, निश्चित, वास्तविक. हा ही शब्द बऱ्याच ठिकाणी आला आणि आपण उच्चाराच्या ओघामध्ये मराठी ही सारखा ही वापरतो, तसं नाहीये. तिथे एक पद आहे धम्मपदामध्येच, पाचवं पद, न ही वेरेन वेराणी असा शब्द जो आहे हा न वेगळा आहे आणि ही वेगळा आहे. जिथे पहिली विलांटी आहे हिला रस्व, तो हीचा अर्थ होतो खरोखर, वास्तविक किंवा निश्चित. त्यामुळे उच्चार करताना आपण सुद्धा पाली उच्चारण जे आहे ते नही असं म्हणायचं नाहीये. न ही वेरेन वेराणी समंथित कुदाचन अवेरेनेच समंथी एस धम्मो सनंतनो, अशा अर्थाचं ते पद आहे. फक्त लक्षात ठेवायचे न आणि ही, नही शब्द म्हणायचं नाही. ओके, ही म्हणजे खरोखर, वास्तविक किंवा निश्चित. म्हणून अपमत्तो ही, ही शब्द वेगळा आहे. सर अपमत्तो म्हणजे काय? आता आपण तेच घेतोय ना, पमत्त आणि अपमत्त, प्रमाद आणि अप्रमाद. अपमत्त दक्ष जागरूक आणि पमत्त आळशी, असे शब्द हे वारंवार आलेले आहेत, तेच तेच शब्द. अपमादंच मेघावी झालं, अपमत्तो ही झायंतो. अपमत्तो म्हणजे जागरूक पुरुष, जागरूक माणूस, आणि पमत्तो म्हटलं तर आळशी माणूस. पमाद पमत्तो हे समानार्थी शब्द आहेत. आणि शेवटचा शब्द आहे झायंतो. झायंतो ध्यानमग्न, ध्यानात मग्न असलेला. झायंतो ध्यानमग्न. पपोती. आता इथे सुद्धा शब्द जे आहेत पालीमध्ये, काही शब्द ठिकाणी आहे पप्पोती, पला प जोडलेला आहे, प दुसरा प अर्धा, त्याला प, पप्पो आणि ती पहिली, पप्पोती. मिळवितो प्राप्त करतो. हा शब्द बऱ्याच ठिकाणी आलेला आहे. काही ठिकाणी पपेती आलेला आहे, काही ठिकाणी पापेची आलेला आहे, काही ठिकाणी पापेंत आलेला आहे, काही ठिकाणी पापेत्व आलेला आहे. त्यामुळे त्याचे त्या प्रत्ययानुसार अर्थ बदलत जातात, परंतु तो पुढचा व्याकरणाचा भाग आहे. त्यामुळे तुम्ही आता फक्त एवढेच लक्षात ठेवायचं, पपोती मिळवितो प्राप्त करतो. काय प्राप्त करतो? विपुलं सुखं. विपुल मराठी शब्द आहे, विपुल खूप, भरपूर. काय प्राप्त करतो? विपुलं सुख, भरपूर सुख प्राप्त करतो. भरपूर सुख प्राप्त करतो, विपुल खूप किंवा भरपूर. ओके, चला अनुवाद लिहा. आळसामध्ये फसू नका, आळसामध्ये रमू नका, आळसामध्ये फसू नका. इथे युज्येथ शब्द आलेला आहे. जे सातवं पद आहे तिथे युज्यंती शब्द आलेला आहे. हा फरक लक्षात ठेवायचा. या प्रत्ययामुळे खूप अर्थ बदलतात, म्हणून इथे आदेश आहे, नका, आळसामध्ये फसू नये. असं जर म्हटलं तर ते चूक होईल, म्हणून आळसामध्ये फसू नका असं तुम्हाला आदेश दिलेला आहे. थ प्रत्यय लागल्यामुळे युज्येथ, आळसात फसू नका.
विषय वासनेत गुंतू नका कामरती संतव विषय वासनेत गुंतू नका मग काय करायचं कायम जागृत रहा कायम जागृत बना किंवा रहा कायम जागृत रहा सतत ध्यान क्रियेत मग्न कार्यमग्न रहा सतत ध्यान क्रियेत किंवा ध्यान साधनेत मग्न रहा पुढे लिहा जो कायम जागृत राहतो जो कायम जागृत राहतो जो कायम जागृत राहतो ध्यान साधनेत मग्न असतो ध्यान साधनेत मग्न असतो तोच तोच विपुल सुख मिळवितो पपोती मिळवितो तोच विपुल किंवा खूप किंवा भरपूर सुख मिळवितो तोच भरपूर सुख मिळवितो तोच भरपूर सुख मिळवितो प्राप्त करतो आठवं पद दोन ओळी सोडा ही जी पद आहेत ही मात्र तुम्ही त्या त्या शब्दार्थाच्या वरती लिहायची आहेत फावल्या वेळेमध्ये आणि अभ्यास करायचा आहे महत्वाचं म्हणजे कारण आता आपण काय करणार आहोत की एक विषय घेतला की मग तुम्ही तोच विषय सलग पूर्ण करू असं आम्ही भालशंकर सरांना सांगणार आहे की एकदा आपण समजा आता धम्मपद घेतलेलं आता उद्या आपण चित्तवर्ग आपण पूर्ण करू त्यानंतर कुणी जर गायकवाड सर किंवा गोसावी सर थेरी गाथा घेतील तर त्या दोन तीन लेक्चरमध्ये थेरी गाथाच पूर्ण करू अशा पद्धतीनं आपण अभ्यास करणार आहोत पण शिकवल्यानंतर सुद्धा तुम्ही अभ्यास करायचा हे महत्वाची गोष्ट आहे त्यामुळं फावल्या वेळामध्ये ह्या दोन दोन ओळीच्या गाथा ज्या आहेत त्या रिकाम्या जागी तुम्ही लिहायच्या आहेत नंतर आठवी गाथा आठवं पद पमादं अपमादेन यदा नोदती पंडितो पय्या पासाद मारुय्य असोको सोकोणी पजं पमादं अपमादं अपमादेन पमाद आता तेच ते शब्द येतात परत पमादं आळसाला आता इथे पमादं मारलेला आहे दवर अनुस्वार आलेला आहे त्यामुळे ती काय होते द्वितीय विभक्ती होते आणि द्वितीय विभक्ती झाल्यामुळे आळसाला पमादं आळसाला कशाने अपमादेन जागरूकतेने अपमादेन जागरूकतेने यदा यदा जेव्हा यदा जेव्हा नुदती दूर करतो किंवा पळवून लावतो नुदती नुदती दूर करतो किंवा पळवून लावतो पंडितो पंडितो सगळ्यांना माहित आहे विद्वान प्रज्ञावंत विद्वजन अशा अर्थाने फक्त एक शब्द लिहा विद्वान पंडितो आता पुढचा जो शब्द आहे पय्या पासाद मारुय्य तीन शब्द आहेत याच्यामध्ये पय्या अधिक पासाद
अधिक आरुय्य। आता मा का झालेला आहे तो व्याकरणाचा भाग आहे, त्यामुळे मूळ शब्द जो आहे तो आरुह्य, आरुह असा शब्द आहे। आरुह म्हणजे आरूढ होणे अशा अर्थाने आहे तो। परंतु पय्या, पय्या म्हणजे प्रज्ञा, प्रसाद म्हणजे इमारत, प्रसाद ज्याला म्हटलं प्रसाद म्हटलेले आहे, प्रसाद नव्हे प्रसाद। पय्या म्हणजे प्रज्ञा, पासाद म्हणजे पासाद, प्रसाद मराठीमध्ये, अधिक आरुह्य आरूढ होणे, आरूढ झालेला। पय्या पासाद मारुह्य असा तो अर्थ सलग शब्द आहे आणि त्याची फोड आहे पय्या अधिक पासाद अधिक आरुह्य। पय्या म्हणजे प्रज्ञा शहाणपण, पासाद म्हणजे प्रसाद इमारत भवन मोठं भवन ज्याला आपण मराठीमध्ये प्रसाद म्हणतो, आणि आरुह्य आरूढ झालेला। पय्या पासाद मारुह्य असोको, असोको शोक रहित, असोको शोक रहित। सोकिनी, सोकिनी शोकग्रस्त, असोको म्हणजे शोकरहित आणि सोकिनी शोकग्रस्त। शोकग्रस्त कोण? पजंग, पजंग म्हणजे प्रजेला, प्रजा जनतेला, लोकांना, लोकांना प्रजेला पजंग। पबत्त ठोव पुढचा शब्द आहे, पबत्त ठोव, इथे सुद्धा पबत्त म्हणजे पर्वत आणि उठोव, ठोव जो आहे इथे आता व्याकरण आहे मोठ, ते व्याकरण तुम्ही योग्य वेळी समजून घ्याल, फक्त इथे लक्षात ठेवायचंय की इथे व हा जो प्रत्यय लागलेला आहे, व पालीमध्ये जिथे जिथे व शब्द लागतो तो इव शब्दाचं संक्षिप्त रूप आहे, आणि इव म्हणजे जसा ज्याप्रमाणे, म्हणून इथे पबत्त ठोव पर्वतावर उभ्या असल्याप्रमाणे, पर्वतावर उभा असल्याप्रमाणे पबत्त ठोव। भूमट्टे खाली जमिनीवर, भूमट्टे जमिनीवरील किंवा खालील। जमिनीवरील किंवा खालील। धीरो, धीरो मूळ शब्द आहे धीर, धीरा पाली शब्द आहे, त्याचा अर्थ होतो हुशार किंवा शहाणा। निबंती धीरा यथायंग प्रदीप असं महा असं रतन सूत्रामध्ये उल्लेख आलेला आहे, निबंती धीरा यथायंग प्रदीपो, ज्याप्रमाणे दिवा असतो तो जळत असतो त्या दिव्याप्रमाणे शहाणे पुरुष नष्ट होतात अशा अर्थाने धीरा म्हणजे धीरो शहाणा किंवा प्रज्ञावंत पुरुष हुशार पुरुष। आणि परत बाल शब्द आलेला आहे, बाले मूर्ख पुरुष। बाले मूर्ख पुरुष। पबत्थोव भूमठे धीरो बाले अवेक्खती, अवेक्खती पाहतो। बघतो किंवा पाहतो, अवेक्खती पाहतो किंवा बघतो।
अवेक खाती आहे सर तिथे. हा तेच अवेक खाती, अवेक खाती शब्द सारखेच असतात. लिहा अवेक खाती. बघतो किंवा पाहतो. अनुवाद. जेव्हा बुद्धिमान पुरुष आळसाला पमादं, आळसाला जागरूकतेने दूर करतो. जेव्हा बुद्धिमान पुरुष आळसाला जागरूकतेने अपमादेन दूर करतो, नुदती दूर करतो. जेव्हा तो प्रज्ञारूपी प्रासादावर चढतो, आरूढ होतो. जेव्हा तो प्रज्ञारूपी प्रासादावर आरूढ होतो. पय्या प्रासादं मारुय्य, प्रज्ञारूपी प्रासादावर आरूढ होतो. तेव्हा तो ज्ञानी पुरुष शोकाकुल व अज्ञानी लोकांना अशोको शोकरहित, शोकाकुल शोकरहित आणि शोकोनी शोकग्रस्त, शोकाकुल व अज्ञानी लोकांना अशा प्रकारे पाहतो. अवेक खाती, अशा प्रकारे पाहतो. जसे पर्वतावर चढून उभा राहिलेला पुरुष, जसे पर्वतावर चढून उभा राहिलेला पुरुष खाली जमिनीवर उभ्या असलेल्या लोकांना पाहतो. खाली जमिनीवर उभ्या असलेल्या लोकांना पाहतो. जसे पर्वतावर चढून उभा राहिलेला पुरुष खाली जमिनीवर उभ्या असलेल्या लोकांना पाहतो. एक विज्युलाइज करा तुम्ही, कि तुम्ही डोंगरावर उभे आहात आणि खाली असंख्य लोक आहेत, आणि मग ती लोक खालची तुम्हाला कशी दिसतील हे थोडस आपल्या कल्पनेत जर आपण व्हिज्युलाइज केलं तर हे चित्र उभं राहिलं तर मग हे पद काय सांगतं हे आपल्या लक्षात येईल. कि वरती जर जो उभा आहे त्या ग्रस्ताला किंवा त्या विचारवंताला, त्या शून्य पुरुषाला, खाली जे लोक उभी आहेत ती सगळीच्या सगळी लोक दिसतात, आणि ती कशी दिसतात ते या पदामध्ये सांगितलेलं आहे. खरं म्हणजे याची सुद्धा एक छानपैकी एक अर्थकथा आहे. थोडीशी कथा आहे, मोठी आहे, पण ती थोडीशी करून सांगूया की ही कथा जी आहे ही महाकश्यपाला उपदेश करताना भगवंतांनी हे पद सांगितलेलं आहे. स्थवीर महाकश्यप जे आहे
हे भगवंताचे अतिशय जवळचे बंदेजी भिक्षू होते. आणि मग स्थवीर महाकश्यप जे आहे हे भगवंताबरोबर एकदा ध्यान साधना करत असताना त्यांना ध्यानाची एकाग्रता साध्य झाल्यानंतर ते अलोक कसीना, समासामध्ये हा शब्द लिहून ठेवा, अलोक कसीना. महाकश्यप थेरवथू ही जी अट्टकथा आहे या कथेमध्ये या ध्यान साधनेचा उल्लेख आलेला आहे. अलोक कसीना नावाची एक ध्यान साधना आहे आणि ही अलोक कसीना ध्यान साधना ती फक्त सम्यक संबुद्धच करू शकतात किंवा त्यांनाच ती साध्य होते अशी कथा आहे ती. आणि ही अलोक कसीना म्हणजे काय की माणसाचा जन्म कसा होतो आणि माणसाचा मृत्यू कसा होतो या संबंधीचं दिव्य ज्ञान जे आहे ते ज्ञान माणसाला प्राप्त होत असतं. आणि त्या पद्धतीनं भंते महाकश्यप जे आहे स्थवीर महाकश्यप हे अलोक कसीना ध्यान साधना करत असताना भगवान बुद्धांनी तेथे अंतर्ज्ञानाने जाणलं की भंते महाकश्यप जे आहेत हे ही साधना करत आहेत. त्यांची साधना संपल्यानंतर भगवंतांनी त्यांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की ही जी साधना आहे ही फार कठीण साधना आहे आणि ती साधना शिकण्यासाठी एक स्टेज यावी लागते, एक बौद्धिक क्षमता यावी लागते. ती क्षमता आल्यानंतरच ही ध्यान साधना तुम्ही करा, आत्ताच करू नका. आत्ता जर केली तर ती तुम्हाला उमजणार नाही आणि तुमचा गोंधळ होईल. कारण ही ध्यान साधना जो करतो तो मनुष्य सगळ्या लोकांना बघू शकतो, मृत्यूला बघू शकतो, जन्माला बघू शकतो, त्या प्रक्रियेला सुद्धा बघू शकतो. त्या अर्थाने भगवंतांनी इथे ही उपमा दिलेली आहे की पर्वतावर जर एखादा ग्रस्त उभा राहिला, खरं म्हणजे या अर्थाचं एक चित्र सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे, व्हायरल झालेलं आहे की भगवान बुद्ध असे डोंगरावर बसलेले आहेत आणि डोंगराच्या खाली सगळी जनता उभी आहे आणि भगवंत त्यांना उपदेश करत आहे. तेव्हा महाकश्यपाला उपदेश करताना भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे, त्या पद्धतीची ही गाथा आहे. एवढं फक्त लक्षात ठेवायचं. कथा खूप मोठी आहे पण आपल्याला संदर्भासाठी फक्त सांगून ठेवतो आहे. चल आठवं पद, आठवं झालं, नववं पद. दोन ओळी सोडा, नववं पद. अपमत्तो पमत्तेसु सुत्तेसु बहुजागरो अबलसंव सिघसो हित्वा यति हित्वा याती सुमेधसो. नववं पद आहे. पद शब्द तेच तेच आहेत, पमत्तो अपमत्तो, अपमत्तो जागृत आणि पमत्तो आळशी, हे शब्द सारखे सारखे तेच तेच आलेले आहेत. त्यामुळे ते आता तुमच्या लक्षात असतील असं मी गृहीत धरतो, पण तरी लिहून ठेवा, अपमत्तो जागरूकता दक्षता आणि पमत्तेसु आळसात. आता सुप्रत्यय लागलेला असल्यामुळे इथे सप्तमी विभक्तीचा प्रत्यय येतो अनेक वचनाचा, त्यामुळे ते व्याकरणात तुम्ही शिकू शकाल. इथे फक्त जिथे जिथे मी हे प्रत्यय सांगतो आहे तिथे तिथे तुम्ही अंडरलाईन करून ठेवा आणि सर जेव्हा तुम्हाला विभक्ती शिकवतील त्यावेळेस तुमच्या हे लक्षात येईल की हा सू इथे का लागलेला आहे. हा सू लागल्यामुळे त्याचा अर्थ होतो आत, आतमध्ये, आळसात, आळसामध्ये. पमत्तेसु आळसात, अपमत्तो पमत्तेसु, तसंच सुत्तेसु झोपण्यात, झोपी गेलेल्यात. सप्तमीचं अनेक वचन आहे, सुप्रत्यय लागतो तेव्हा आणि त्याचा अर्थ होतो आत, म्हणून झोपण्यात किंवा झोपी गेलेल्यात. सुत्तेसु झोपी गेलेल्यात. बहुजागरो, बहुजागरो फार जागृत, फार जागृत. अपमत्तो पमत्तेसु सुत्तेसु बहुजागरो. पुढे आहे अबलसंव सिघसो. आता इथे शब्द आहे हा अबलसंव, हा सुद्धा शब्द महत्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. कारण काय आहे की अबलस, आता अबल अधिक अस, हे अबलस जे म्हटलेलं आहे ते अबल अधिक अस
आणि इथे सुद्धा व प्रत्यय लागलेला आहे बघा. मगाशी मी तुम्हाला जेव्हा सांगितलं एका गाथेमध्ये व प्रत्यय लागलेला असल्यामुळे जसा ई वचा हा संक्षिप्त रूप आहे ई वचा व तसाच इथे व लागलेला आहे म्हणून अबल म्हणजे अशक्त अबल अशक्त किंवा दुर्बल. शब्दाची फोड अगोदर लिहा अबल सव अबल अधिक अस अधिक व आणि मग पूर्ण शब्द जो आहे अबल सव त्याचा अर्थ होतो अशक्त किंवा दुर्बल आणि अस म्हणजे घोडा अस म्हणजे घोडा पालीमध्ये घोड्याला अस असं म्हटलेलं आहे आणि व म्हणजे जसा म्हणजे अबलसव अशक्त घोड्यासारखा अशक्त अशक्त घोड्याप्रमाणे दुर्बल घोड्याप्रमाणे हे दोन शब्द संधीच्या दृष्टीने फार महत्वाचे आहेत म्हणून ते सविस्तर लिहा अबलसव अबल अधिक अस अधिक व अबल म्हणजे अशक्त दुर्बल अस म्हणजे घोडा आणि व म्हणजे जसा किंवा ज्याप्रमाणे अशक्त घोड्याप्रमाणे आणि पुढे सुद्धा त्याच अर्थाचा शब्द आलेला आहे सिग्घसो सिग्घ सिग्घ अधिक असो सिग्घ म्हणजे शीघ्रतेने सिग्घ अधिक असो पहिल्या याच्यात काय म्हटलेले अबल अधिक अस आणि दुसऱ्या याच्यात काय म्हटले सिग्घ अधिक अस सिग्घ म्हणजे शीघ्रतेने अस म्हणजे घोडा शीघ्रतेने धावणारा घोडा सिग्घसो सिग्घसो सला स आहे सिग्घसो हित्वा हित्वा लाभ करून फायदा करून हित्वा लाभ करून किंवा फायदा करून याती याती हे क्रियापद आहे आणि त्याचा अर्थ होतो जातो याती जातो आणि पुढे म्हटलेलं आहे हित्वा याती सुमेधसो सुमेध बुद्धिमान पुरुष आणि शेवटी सो आलेला आहे. आता इथे तुम्ही अगदी प्राथमिक अवस्थेत जेव्हा शिकले असाल तेव्हा पालीमध्ये एक एक शब्द जे आहेत ते सो सा तंग असे जे शब्द आहेत सो म्हणजे तो आणि सा म्हणजे ती इथे सो शब्द आलेला आहे सुमेधसो तो बुद्धिमान पुरुष. इथे सिंगल शब्द आलेला आहे वरच्या शब्दात सिग्घसो आलं परंतु तो डबल शब्द आहे सिग्घसो त्यामुळे या सोचा आणि त्या सोचा संबंध जोडायचा नाही. इथे असो या अर्थाने तो शब्द आलेला आहे सिग्घसो आणि इथे सुमेधसो हा सो सिंगल आहे त्यामुळे त्याचा अर्थ होतो तो आणि सुमेध म्हणजे बुद्धिमान पुरुष सुमेधसो तो बुद्धिमान पुरुष. अपमत्तो पमत्तेसु सुत्तेसु बहुजागरो अबलसंवसिग्घसो हित्वा याती सुमेधसो दुर्बल घोड्याची आणि शीघ्र धावणाऱ्या घोड्याची उपमा देऊन बुद्धांनी हा सिद्धांत मांडला हा हे पद मांडलेलं आहे. याची सुद्धा कथा आहे परंतु कथा सांगण्यात वेळ जाईल आपल्याला पूर्ण करायचं आहे त्यामुळे आता अनुवाद लिहा नव्या पदाचा. आळशी लोकांमधील जागृत मनुष्य आळशी लोकांमधील जागृत मनुष्य कॉमा करा किंवा झोपी गेलेल्या लोकांमध्ये जागरण करणारा मनुष्य किंवा झोपी गेलेल्या लोकांमध्ये
जागरण करणारा, झोपी गेलेल्या लोकांमध्ये जागरण करणारा बुद्धिमान पुरुष. झोपी गेलेल्या लोकांमध्ये जागरण करणारा बुद्धिमान पुरुष नेहमी सर्वांच्या पुढे निघून जातो. सर्वांच्या पुढे निघून जातो क्वामा जसा शीघ्रतेने धावणारा घोडा सिग्घसो. शीघ्रतेने धावणारा घोडा दुर्बल घोड्याला मागे टाकतो. दुर्बल घोड्याला मागे टाकून असं म्हणावं. दुर्बल घोड्याला मागे टाकून लाभ करून घेतो. हितवा हितवानेक विविधानी अशा अर्थाने हितवा लाभ करून घेतो. जसा शीघ्रतेने धावणारा घोडा सर्वांच्या पुढे निघून जाऊन दुर्बल घोड्याला मागे टाकतो किंवा दुर्बल घोड्याला मागे टाकून लाभ करून घेतो. शेवटचं वाक्य असं करा, दुर्बल घोड्याला मागे टाकून लाभ करून घेतो. याच्या कथेमध्ये भगवंतांनी माणसाचा वेग आणि त्याची प्रगती याचं उदाहरण देऊन एक कथा सांगितलेली आहे. ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची कथा आहे. जागरूक माणसाने कसा काय फायदा होतो आणि आळशी माणसाचं काय नुकसान होतं हे घोड्याच्या उपमा देऊन सांगितलेलं आहे. अबलस्स आणि सिग्गस्स अशा पद्धतीनं हे पद आहे. पुढे दहावं पद, दोन ओळी सोडा आणि शब्दार्थ लिहा. दहावं पद, अपमादेन मघवा देवानं सेठतो गतो सेठतं गतो अपमादं पसस्संती पमादो गरहितो सदा. अपमादेन जागरूकपणे तेच ते शब्द आहेत परत परत. दहावं पद आहे, दोन ओळी सोडून शब्दार्थ लिहा. अपमादेन जागरूकपणे जागरूकतेत अशा अर्थाने सुद्धा तो येतो शब्द. मघवा प्रज्ञावंत ज्ञानी याच अनेक ठिकाणी भाषांतर जे आलेलं आहे. या मघवा शब्दाचा अर्थ इंद्र या अर्थाने घेतलेला आहे. आता इंद्र हा शब्द घेतल्यामुळे आपल्या जो आपण जे काही अतिशय तर्कशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ दृष्टिकोनातून याचा अभ्यास करतो तेव्हा इंद्र हा शब्द आपल्याला खटकतो. त्यामुळे अनेक पदांमध्ये याचा अर्थ इंद्र घेतलेला आहे. मघवा म्हणजे इंद्र. काही ठिकाणी बरेच ज्या अनुवादाच्या पुस्तकं आहेत अनेकांनी लिहिलेली त्याच्यामध्ये मघवाचा अर्थ इंद्र असा घेतलेला आहे. परंतु इंद्र घेतला की मग सगळं पुराण पारायण आपल्याला करावं लागेल. म्हणून तुम्ही फक्त कंसात इंद्र लिहून ठेवा माहितीसाठी. नाहीतर मग तुम्ही माझ्या व्यतिरिक्त जेव्हा दुसरे धम्मपदाची पुस्तकं वाचताल आणि तिथे तुम्हाला इंद्र शब्द दिसेल तेव्हा तुमच्या लक्षात येईल कारे इथे तर इंद्र सांगितलंच नाही सरांनी. म्हणून कंसामध्ये माहितीसाठी लिहा की अनुवादकरांनी त्या मघवा शब्दाचा अर्थ इंद्र असा घेतलेला आहे. आपण त्याचा अर्थ घ्यायचा आहे प्रज्ञावंत मघवा. अपमादेन मघवा देवानं सेठतो गतो. सेठतो श्रेष्ठ. गतो जातो. Yeah.
गतो जातो पससंती पससंती प्रशंसा करतात. इथे सुद्धा अंती प्रत्यय लागल्यामुळे अनेक वचन होतं प्रथम पुरुषाचं, त्यामुळे पससंती प्रशंसा करतात स्तुती करतात. पुन्हा तो शब्द आहे पमदो पमादो आळशी. गरहितो सदा गरहितो टीका निंदा नालस्ती टिपन्नी अशा अर्थाने गरहितो शब्द आहे. गरहितो म्हणजे निंदा नालस्ती किंवा टीका दोष देणे. गरहितो सदा सदा नेहमी सतत. गरहितो सदा सतत सदा म्हणजे आणि गरहितो म्हणजे निंदा नालस्ती किंवा टीका दोष. अपमादेन मघवा देवानं सेठतो गतो अपमादं पससंती पमादो गरहितो सदा. अनुवाद लिहा सतत दक्ष राहिल्यामुळे सतत दक्ष राहिल्यामुळे प्रज्ञावंताला सतत दक्ष राहिल्यामुळे प्रज्ञावंताला तिथे कंसामध्ये पुन्हा लिहून ठेवा तुमच्या माहितीसाठी इंद्रदेवाला सतत दक्ष राहिल्यामुळे प्रज्ञावंताला देवामध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त होते. सतत दक्ष राहिल्यामुळे प्रज्ञावंताला देवांमध्ये श्रेष्ठ स्थान प्राप्त होते. कॉमा दक्षता बाळगणाराची दक्षता कंसातल्या जागरूकता दक्षता बाळगणाराची लोक प्रशंसा करतात. दक्षता बाळगणाराची लोक प्रशंसा करतात. आणि बेसावध राहणाराची निंदा करतात. आणि बेसावध राहणाराची निंदा करतात. बेसावध राहणाराची निंदा करतात. अकरावं पद. जास्त बोलत राहिलं तर आपला राहून जाईल. आज आपल्याला हे अपमाद वग पूर्ण करायचं आहे म्हणजे उद्या चित्त वग घेता येईल. शेवटची दोन पद घेऊन आपण मग थांबूया. तेव्हा अकरावं पद दोन ओळी सोडा. अकरावं पद अपमाद रतो भिक्कू पमादे भयदस्सिवा संयोजन अणु थुल्लंग डहंग अग्गीव गच्छती असं हे पद आहे. पुढच्या पानावर गेलेलं आहे ते 43 वर एक ओळ आहे त्याची. 11 पद अपमाद रतो अपमाद दक्षते आणि रतो मग्न राहणारा. अपमाद रतो दक्षतेत मग्न राहणारा. दक्षतेत मग्न राहणारा पमादे आळसाणे. परत सांगा सर. अपमाद रतो भिक्कू भिक्कूच्या विषयी बोललेले आहेत भगवंत. अपमाद रतो दक्षतेत मग्न राहणारा.
आणि पुढे म्हटलेलं आहे पमादे भयदस्सिवा आळसात मग्न राहणारा, आळसात मग्न राहणारा, आळसात मग्न राहिलेला काय करतो? भयदस्सी, भयदस्सी, भय पाहतो, भय बघतो, भीती बघतो. भयदस्सी भीती पाहतो किंवा भीती बघतो, भय बघतो. आता पुढचा शब्द जो आहे संयोजन, त्या संयोजन शब्दाचा मराठी संयोजनाशी सारासार अर्थ ना म्हणजे अर्थ लावायचा नाही. पालीमध्ये संयोजन हा शब्द जो आहे हा मराठीतल्या संयोजन शब्दाशी जरी शब्दशः जुळत असला तरी मराठीतला संयोजन शब्द हा वेगळा आणि पालीमधला संयोजन शब्द वेगळा. त्यामुळे पालीमध्ये जेव्हा हा संयोजन येतो त्याचा अर्थ होतो अडथळे, बाधा, बंधने. पालीमध्ये त्याला निवारण सुद्धा म्हटलेलं आहे. पाच प्रकारची निवारण असतात, ती पुढचे विषय आहे तो. फक्त लक्षात ठेवायचं आहे की मराठी संयोजन शब्दाशी या संयोजन शब्दाचा पाली संयोजन शब्दाचा संबंध लावायचा नाही. पालीमध्ये संयोजन या शब्दाचा अर्थ आहे अडथळे किंवा बंधने. पुढे शब्द आहे अणु, अणु लहान, अति लहान. अणु जे मराठी शब्द सुद्धा आहे अणु रेणु तशा पद्धतीने. अणु अति लहान, सूक्ष्म. थूलंग स्थूल, मोठे, जडत्व. स्थूल मोठे, स्थूल. मराठीमध्ये स्थूल जो आहे स्थूल असतो, जाडा असतो तशा पद्धतीचा स्थूल. थूल म्हणजे स्थूल, मोठे. डहंग, ड आणि ह, ह वर अनुस्वार. डहंग जळतो, पेटतो. किंवा आग या अर्थाने सुद्धा तो शब्द येतो. डह जळतो, पेटतो. आणि इथे शब्द आहे अग्गीव. इथे सुद्धा व प्रत्यय लागलेला आहे. जसा, जसा कसा? अग्गीव, अग्निप्रमाणे. अग्गीव अग्निप्रमाणे. अग्निप्रमाणे. आणि गच्छति जातो, जात असतो. वर्तमानकालीन आहे गच्छति, पठम पुरुष वर्तमानकाल एकवचन. गच्छति जात असतो किंवा जातो. अनुवाद, जो भिक्षू. आता इथे भिक्षूंना म्हटलेलं आहे त्यामुळे मूळ मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की हे पद प्रत्यक्ष भिक्षूंना उल्लेखूनच म्हटलेलं आहे. कारण इथे अपमाद रतो भिक्खू, भिक्खू शब्द आलेला असल्यामुळे भिक्षूंना उद्देशून म्हटलेला आहे. जो भिक्षू किंवा कंसातल्या साधक, आपल्या माहितीसाठी साधक. जो भिक्षू कंसात साधक सावधानतेत मग्न असतो. मग्न असतो म्हणजे काय? कार्यरत असतो. जो भिक्षू सावधानतेत मग्न असतो म्हणजे कार्यरत असतो. किंवा आता इथे वा शब्द आलेला आहे पहिल्या ओळीमध्ये. अपमाद रतो भिक्खू पमादे भयदस्सिवा, हा वा शब्द राहिलेला. तर वा म्हणजे किंवा. जो भिक्षू सावधानतेत मग्न असतो म्हणजेच कार्यरत असतो. किंवा जो भिक्षू बेसावधपणाला घाबरतो, भीतो,
भयदस्सी पाहतो म्हणजे भीतोच घाबरतो. जो भिक्षू बेसावतपणाला घाबरतो कंसातल्या भीतो तो आपल्या लहान मोठ्या अणु आणि थुल्ल लहान मोठ्या सर्व अडथळ्यांना बाधांना लहान मोठ्या सर्व अडथळ्यांना किंवा बाधांना अग्निप्रमाणे जाळीत अग्गीव अग्निप्रमाणे जाळीत गच्छती पुढे जातो किंवा पुढे जात असतो तो आपल्या लहान मोठ्या सर्व अडथळ्यांना अग्निप्रमाणे जाळीत पुढे जात असतो. अडथळे कोणते आहेत? विकारांचे अडथळे आहेत. विकार म्हणजे काय? आसव. किंवा आसव म्हणजे काय? विकार. आणि विकार कोणते आहेत? आपल्या मनामध्ये जे राग लोभ मोह मद मत्सर संशय वासना अहंकार हे जे आहेत हे सगळे अडथळे आहेत आपल्या मार्गातले साधनेकडे जाण्याच्या मार्गातले. आणि त्या अडथळ्यांना दूर करायचं असेल तर काय करावं लागेल? सावधपणा बाळगावा लागेल आणि बेसावधपणाला दूर करावं लागेल अशा अर्थाने म्हटलेलं आहे. कंसात लिहून ठेवा. विकारांना नष्ट करण्यासाठी विकारांना नष्ट करण्यासाठी तो पुढे जा अग्निप्रमाणे जाळीत त्यांना अग्निप्रमाणे जाळीत पुढे जातो. अग्निप्रमाणे जाळीत पुढे जातो. बारावं पद दोन ओळी सोडा. अपमाद रतो भिक्कू पमादे भयदस्सीवा. आता ही 11व्या ओळीतली जी ओळ जी आहे तीच परत इथे रिपीट झालेली आहे हे पण लक्षात ठेवायचं आहे. 11व्या ओळीत पण तेच म्हटलेलं आहे आणि 12व्या पदामध्ये पण तेच म्हटलेलं आहे. 11व्या ओळीत पण तेच म्हटलंय की अपमाद रतो भिक्कू पमादे भयदस्सीवा. आणि पुढे काय म्हटलेलं आहे? अभब्बो परिहानाय निब्बानस्येव संतिके. अपमाद रतो भिक्कू पमादे भयदस्सीवा याचा शब्दार्थ तुम्ही 11व्या ओळीप्रमाणेच घ्यायचा आहे त्यामुळे तो परत रिपीट करायची गरज नाही. लक्षात आलं 11वं जे पद आहे त्याची पहिली ओळ आणि 12व्या पदाची पहिली ओळ सारखीच आहे फक्त तिथे उपमा आणि स्पष्टीकरण वेगवेगळं आहे त्यामुळे पहिल्या ओळीचा परत रिपीट करायची गरज नाही. अर्थ दुसरी जी ओळ आहे अभब्बो परिहानाय निब्बानस्येव संतिके. अभब्बो अयोग्य प्रतिकूल अभ आणि ब बला ब अभब्बो अयोग्य प्रतिकूल परिहानाय हानिकारक परिहानाय हानिकारक निब्बाणसेव निर्वाणाच्या एकनिष्ठतेने अस्सेव. इथे सुद्धा संधी आहे निब्बाण अधिक अस्सेव आणि अस्सेव शब्दाचा अर्थ होतो एकनिष्ठतेने. म्हणून निब्बाणसेव निर्वाणाच्या एकनिष्ठतेने
अभव्यो परिहानाय निब्बानस्येव संतिके, संतिके जवळ, संतिके जवळ. रिपीट करतो, अभव्यो अयोग्य किंवा प्रतिकूल, परिहानाय हानिकारक, निब्बानस्येव निब्बान अधिक अस्येव निर्वाणाच्या एकनिष्ठतेने आणि संतिके जवळ. लिहा अनुवाद. जो भिक्षू सावधानतेत मग्न राहून, जो भिक्षू सावधानतेत मग्न राहून आनंदित होतो, जो भिक्षू सावधानतेत मग्न राहून आनंदित होतो कॉमा आळस करण्याला घाबरतो, पमादे भयदस्सी, आळस करण्याला घाबरतो त्याचे नुकसान होऊ शकत नाही, त्याचे नुकसान होऊ शकत नाही. त्यामुळे एकनिष्ठतेने काम करताना करीत, एकनिष्ठतेने काम करीत त्यामुळे एकनिष्ठतेने काम करीत तो निर्वाण पदाच्या जवळ जात असतो, तो निर्वाण पदाच्या जवळ जात असतो, तो निर्वाण पदाच्या जवळ जात असतो. जो भिक्षू सावधानतेत मग्न राहून आनंदित होतो म्हणजेच आळस करायला जो घाबरतो त्याचे नुकसान होऊ शकत नाही त्यामुळे तो निर्वाण पदाच्या एकनिष्ठतेने काम करत असताना निर्वाण पदाच्या जवळ जात असतो. अशा पद्धतीने आपला अपमाद वग्ग इथे समाप्त होतो. सर गुरुजी, त्याच्यामध्ये विश्लेषण आहे. त्याच्या ह्या पदामध्ये जेवढ्या जेवढ्या उपमा दिलेल्या आहेत त्या त्या उपमांचा सुद्धा अभ्यास करू शकतो आपण. फक्त लक्षात ठेवायचं आहे इथे की भगवंतांनी वेगवेगळ्या उपमा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. जसे की बुद्धिमान पुरुष जेव्हा दक्ष राहतो आणि प्रज्ञारूपी प्रसादावर आरूढ होतो तेव्हा तो अज्ञानी लोकांना जसं बघतो, इथे पर्वतावर उभ्या असलेल्या पुरुषाची उपमा दिलेली आहे की जो जमिनीवरील लोकांना बघत असतो. दुसरी उपमा दिलेली आहे की आळशी किंवा झोपी गेलेला मनुष्य जो आहे त्याला दुर्बल घोड्याची उपमा दिलेली आहे आणि जागृत पुरुषा शीघ्र गतीने धावणाऱ्या घोड्याची उपमा दिलेली आहे. जसं की अग्नी जसा सर्व काही जाळीत पुढे जातो तसा सावधान किंवा भिक्षू सर्व विकारांना अग्नीप्रमाणे जाळत असतो. अशा पद्धतीच्या या उपमा सुद्धा यामध्ये दिलेल्या आहेत. याच्या खाली जो अभ्यास दिलेला आहे तो अभ्यास आपल्याला शेवटी करायचा आहे. तेव्हा इथे 10 वाजलेले आहेत, आपण इथे थांबू. उद्या मी भालशंकर सरांना विचारून घेईल आणि उद्याचा जर तास मिळाला तर उद्या आपण चित्तवग्ग सुरुवात करू. तेव्हा इथेच आपण आता थांबतो आहे. धन्यवाद. जय सर. जय भीम सर. हा बोला सर. त्याच्यामध्ये अपमाद वग द्वितीय निठ्ठितो ही ओळ काय अर्थ आहे? शेवटी ती जी ओळ आहे ती आहे निठ्ठित म्हणजे समाप्त, समाप्त होतो. इथे अपमाद वग समाप्त होतो. द्वितीय म्हणजे काय? दुसरा वग आहे हा.
आपण जसं म्हटलं की अपमाद वग पहिला वग काय आहे धम्मपदातला यमक वग आहे, दुसरा वग काय आहे अपमाद वग आहे, म्हणून इथे द्वितीया म्हटलेला आहे. द्वितीयो निठ्ठितो, निठ्ठितो म्हणजे समाप्त होतो. अपमाद वग्गो द्वितीयो निठ्ठितो, दुसरा वग्ग जो आहे अपमाद वग्ग हा इथे संपतो. अशा अर्थाने तुम्ही पुन्हा पुन्हा ते वाचायचं आहे. एकदा जरी इथे अभ्यासला आपण तरी याचा अर्थ आपल्याला सगळं कळालं असा होत नाही. आणि धम्मपदाचं हे वैशिष्ट्य आहे की त्याचा वारंवार अभ्यास करावा लागतो. त्याची जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं सुद्धा तुम्ही वाचा. त्याच्यामध्ये मला वाटतं आनंद कौशल्य यांचं एक पुस्तक आहे, आचार्य गोयंका गुरुजींचं धम्मपदाचं पुस्तक आहे. जी जी अधिकृत आणि चांगली पुस्तकं आहेत ती सांगतो आहे. पी व्ही बापटांचं एक धम्मपद आहे, विनोबा भावेंचं एक धम्मपद आहे, नंतर एस एन टंडन नावाचे इथे ना इगतपुरीला विपश्यना साधक होते त्यांचं एक धम्मपदाचं पुस्तक आहे. एक आता जर तुम्ही ह्या अठ्ठकथा वाचायचं असेल तर एक सूर्यभान भगत नावाचे ग्रस्त आहेत, त्यांनी अठ्ठकथांचं एक पुस्तक लिहिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीनं केवळ इथे सांगितलं आणि आपण सोडून दिलं असं होता कामा नये. मी पुन्हा पुन्हा आपल्याला हे सांगेल की आपण याचा अभ्यास करायचा आहे, आपल्याला परीक्षा द्यायची आहे, आपल्याला प्रमाणपत्र घ्यायचं आहे, त्या दृष्टीने सर्वांनी अभ्यास करा. उद्या दुपारी 3:30 आपण भेटणार आहोत आणि मग चित्तवग्ग घेऊ. धन्यवाद. 10 त्यामुळे प्रश्न उत्तर न घेता आपण इथे थांबूया.